ओके मोठा गेम झाला प्रस्तुत सॉकर खाल्लेला माणूसमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सॉकर खाल्लेला माणूस हा एकुलता एक मराठी पॉडकास्ट आहे जो इंग्लिश प्रीमियर लीगबद्दल आहे. हा एकुलता एक मराठी पॉडकास्ट आहे जो खरं तर इंग्लिशमध्ये आहे. माझ्याबरोबर माझा को होस्ट आहे ओमकार. नेल्ड इट जो बोललेलो आहे मी. हॅलो. काय कुठे कुठे वर आवाजाने. ओके आवाजाने. नाही आज माझं साऊंड जरा कमी असलं तर त्याचं कारण आहे की दिवाळीचं हँगओव्हर झालेलं आहे. मला गेले 7 दिवस अशक्य जास्त दमलेलो आहे मी. आणि काल ॲक्च्युली पॉडकास्ट रेकॉर्ड करताना ताप पण आला. मे बी बिकॉज आर्सेनल खेळायला विसरली त्याच्यामुळे पण ताप आला. पण ताप वेगळा आलाय, तो वेगळा ताप आहे. तो डोक्याला ताप लिटरली. पण तो आपला मोठा गेम नाही आहे ऑफ द वीक. आपला मोठा गेम आहे. पण बिफोर वी गेट इन टू दॅट, मला या आठवड्यात काय नवीन असं कोणी विचारायच्या आधीच मला हे करायचंय की या आठवड्यात मराठीत पहिल्यांदाच हे असं झालंय. तुला कळतं का आपण जे काय करतो ते मराठी पहिल्यांदाच होतं. सो डझंट मॅटर. आपण दुसरी येत नाही, टीम दुसरी येत असली तरी. पण नाही, या आठवड्यात नवीन हे झालं की मागच्या आठवड्यात केलेले ऑलमोस्ट सगळे प्रेडिक्शन्स बरोबर आहेत. पण सगळे दिविजने केलेले. आपला जो गेस्ट होता नाही, आपण म्हणलो होतो टेन हॅग सॅक करणार हे आपणही म्हणलो होतो. मी म्हणलो होतो बॉटम 3 मधला कोणीतरी जिंकणार. साऊथहॅम्प्टन जिंकले. हा, तर ते एक जिंकले. आणि पुढच्या आठवड्यात आता नाव आय एम गेटिंग अहेड ऑफ. पण दिविजचं एक ॲक्युरेट प्रेडिक्शन होतं की बोर्नमूथ विल डॅमेज सिटी अँड डॅमेज दे डिड विथ दॅट बिग इगो. पण तो पण आपला मोठा गेम नाहीये. कारण म्हणजे तो सिटीवर मोठा गेम झाला. बट मोठा गेम ऑफ द वीक आपण चूज केलेला फॉर हिस्टॉरिकल सिग्निफिकन्स. करेक्ट. वन ऑफ द गेम्स ज्याच्यात मॅक्सिमम ड्रॉज झालेले आहेत. कालच्या गेममुळे द रेकॉर्ड इज सेट की दिस फिक्स्चर हॅज द मोस्ट नंबर ऑफ ड्रॉज. रिअली? येस. दॅट इज मँचेस्टर युनायटेड वर्सेस चेल्सी 1-1. हा गेम डिस्कस करतोय आपण. अरे असे दिवस आलेले की युनायटेड चेल्सी 1-1 वगैरे डिस्कस करावे लागतात. पण मोठा गेम म्हणून डिस्कस करावा लागतं यार. वेरेज या गेम वीक मध्ये खूप भारी गेम्स झाल्या. पण आय थिंक अपार्ट फ्रॉम दिस गेम सगळ्याच गेम भारी झाल्या. ह्यूज रिझल्ट फॉर मँचेस्टर युनायटेड. येस. त्यांना 1 पॉइंट मिळाला अजून ॲट होम. हा, इट हॅज कम टू दिस आणि मॅनेजर बाउन्स. न्यू मॅनेजर बाउन्स म्हणता येणार नाही, हा रिबाउंड आहे ना खरं तर. ते मग आरबीएनची स्पेशालिटी आहे ना, रिबाउंडवर गोल मारणे. करेक्ट. बट गेटिंग इन टू द गेम, फर्स्ट हाफला लिटरली मी कबूतर खेळत होतो. क्वाईट ऑनेस्टली. म्हणजे सटल प्लग. फर्स्ट हाफमध्ये. आणि आय वॉज विथ द चेल्सी सपोर्टर जो आपल्या पॉडकास्टवर येऊन गेलेला आहे. सो ऑफकोर्स त्याला इंटरेस्ट नव्हता मॅच मध्ये, कारण कोण आहेत हे प्लेयर्स निळे घालून खेळत आहेत ते. नाही, पण सिच्युएशन अशी होती की फर्स्ट हाफमध्ये जेन्युइनली अपार्ट फ्रॉम अ फ्यू चान्सेस हिअर अँड देअर विच गार्नाचो हॅड अ शिट गेम क्लिअरली, विच गार्नाचो मिस्ड, देर वॉज नथिंग टू राईट अबाउट पर से. म्हणजे टू बी व्हेरी ऑनेस्ट, फर्स्ट हाफमध्ये युनायटेड इन द फर्स्ट पोर्शन वर अटॅकिंग, which is very rare considering United in this season. आणि बट त्यात ते गर्नाचोच्या मिस नंतर चेल्सी गॉट इन टू द गेम. आज मी खूप करणार आहे असं मला वाटतंय. पण काल फक्त गार्नाचो नव्हते, काल नाचो साधळलेले होते. आज मी पोस्ट दिवाळी पंच मध्ये आहे. आज आपण हा करूयात रेकॉर्ड. पण नाही, फर्स्ट हाफ युनायटेड जेन्युइनली लुक्ड लाईक द बेटर साइड, विच वॉज शॉकिंग. आणि अगेन चेल्सीचा मला लाईक देयर वॉज समहाऊ मिडफिल्डमध्ये दमलेले वाटत होते ते. आय डोंट नो वाय. हा, आणि ऑफ ऑल पीपल ना, म्हणजे ऑफ ऑल टीम्स वाय शुड चेल्सी बी दमलेले, कारण त्यांच्याकडे 1760 प्लेयर्स आहेत. पण ओव्हरऑलच गेम प्ले ओव्हर द वीक बघता 11 रेअरली चेंज होतो चेल्सीचा. बरोबर आहे. आणि ओव्हरऑलच सगळ्याच टीम्सचं मला हे थोडंसं फटिग्ड जाणवत आहे. आणि विथ 1 मोर गेम वीक लेफ्ट बिफोर दे गो फॉर द इंटरनॅशनल ब्रेक. ते आय डोंट नो काय, पण 10 गेम वीक झालेत. लाईक अ गुड क्वार्टर ऑफ द सीझन इज डन. आणि त्या मॅचमध्ये बोलणार काही नव्हतं अपार्ट फ्रॉम युनायटेडला पेनल्टी मिळाली. ती पेनल्टी होती कारण कीपर सँचेझ काय म्हणतात मूर्खार्क काहीतरी. मला पण एकतर हॉयलंड सेलिब्रेटेड विनिंग द पेनल्टी, विच माझ्या मते खूप ह्युब्रिस असतं, असं करू नये. पेनल्टी चुकली जाते. मला काल आम्ही तेच मॅच डिस्कस करत होतो तेव्हाच बोललो की ज्याला फाऊल करून
पेनल्टी मिळते ना त्यांनीच पेनल्टी घ्यावी असा रूल काढायला पाहिजे फुटबॉलमध्ये. बरोबर आहे. आय मीन पण ब्रुनो रडेल खूप, कारण नाहीतर त्याचे गोल्स कुठं येणार. पण फर्स्ट गोल ऑफ द सीझन फॉर हिम बाय द वे. कॉंग्रॅच्युलेशन्स रडक्या. आणि नाही, ही टूक द पेनल्टी रिली वेल, बीट द कीपर, दुसऱ्या बाजूला शूट केला प्रॉपर बॉटम कॉर्नर, चांगला कीपर असता सेव्ह केली असती. आणि पण नाही त्यानंतरचं सेलिब्रेशन वॉज हे. आणि हे आय एम गोइंग टू पॉइंट दिस आउट बिकॉज इट्स ऑलवेज दीज एक्स युनायटेड प्लेयर्स हू आर इन युअर फेस अबाउट सेलिब्रेटिंग अ गोल. तर एवढं काही नव्हतं झालं. तुम्ही होम गेममध्ये 1-0 अप गेला होता इन द 70th मिनिट ऑफ अ पेनल्टी गोल. तर चिल घ्यायचं होतं थोडंसं, आणि एवढं सेलिब्रेट नाही करायचं की सेलिब्रेशनच्या वेळ जेवढा गेला त्यानंतर परत गेम किक ऑफ नंतर तेवढ्याच वेळा चेल्सीनी गोल पण केला होता. आणि व्हॉट अ गोल फुल व्हॉलीवर कायसेडोने स्कोर केला. कायसेडो वर्षातनं 2 गोल मारतो, पण काय मारतो. आय मीन कॉन्व्हर्सेशन बिफोर द सीझन स्टार्टेड वॉज अबाउट त्याची प्राइस टॅग ॲट 150 मिलियन वगैरे आलेला. 115 मिलियन वर आलेला चेल्सीला. आणि विथ हिज गेम प्ले. बट तू मजा बघितली, कायसेडो इज द वन प्लेयर दॅट डज नॉट मूव्ह फ्रॉम द स्टार्टिंग 11 इन चेल्सी. So he's become the more apart from Cole Palmer, he's become the more important and influential person in Chelsea. It's a good enforcer, has a good shot on him. तिथपर्यंत येत नाही, कारण बरेचसे चेल्सी गोल्स त्यांचे अटॅकर्स आपापसातच टिपी टॅपी करून छोट्या टीम संगेच मारतात. हो, कारण एकच मोड आहे ना, पाल्मर मॅड्युके गोल. काल एकतर मी खूप चिडलो एका पॉइंटला, कारण कोणीतरी पामरला डेनिस बर्ककॅम्पशी कंपेअर केलं. हो, कॉमेंटेटर म्हणाला तो एक टच होता. तर एकतर नाही, सॉरी, ती जी झीज होती तिच्या चेहऱ्यावरती की वगैरे करून जे खेळतो, तर मी बर्ककॅम्पला कधीच, बर्ककॅम्पच्या चेहऱ्यावरची माशी नाही हल्ली, त्याला कधी घाम पण नाही आलाय फुटबॉल खेळताना. आय स्वेअर. म्हणजे तो लाईक आय हॅव सीन डान्सर्स हु आर लाईक ॲट द टॉप ऑफ देअर गेम हु आर नॉट ॲज ग्रेसफुल ॲज डेनिस बर्ककॅम्प. चिल घ्या थोडंसं. आय थिंक इंग्लिश मीडियाला हॅरी केन नंतर एक डार्लिंग व्हाईट बॉय पाहिजे होता सेलिब्रेट करण्यासाठी, तर त्यांना कोल पामर सापडलेलं आहे. बाय द वे, कोल पामर ओनली 1 गोल अगेन्स्ट ऑल टॉप 6 साइड्स सो फार बाय द वे. सो दॅट इज द थिंग. आय मीन, हॅव्हिंग सेड दॅट पुढच्या आठवड्यात मारेलच. हो, कारण चेल्सी प्ले आर्सेनल, बट आपण ते नेक्स्ट एपिसोडमध्ये डिस्कस करूया. माय फेवरेट मोमेंट ऑफ द गेम हवेवर वॉज एक 45 वर्षाचा कॅसिमिरो वॉज ट्रॅकिंग बॅक ऑन नेटो, जो स्वतः 40 वर्षाचा आहे, आणि येल्लो खाल्ला त्याने, आणि तो वळला आणि शिव्या घालायला लागला. मला वाटलं अरे आता डिसेंटसाठी येल्लो, पण तो रेफरीला नाही ओरडला, चेल्सीला नाही ओरडला, तो गर्नाच्या सागर मधल्या डिंपल कपाडे सारखा धावत येत होता. हो, आय मीन ही लॉस्ट द बॉल इन टॉप ऑफ द डी चेल्सीच्या, आणि मग तो म्हणाला नाही बघून घेईल माझा काका कासेमिरो. तो काय भडकला कासेमिरो. मला वाटलं डिसेंटला नक्की खातो हा आता दुसरा येल्लो. कासेमिरो प्लेड लाईक अ मॅन हु वॉज हॅपी दॅट हिज कोच वॉज फायर्ड. So he played, I swear, he played a legit good game. Rashford started for the first time in a very long time. RBN ने त्याला संधी दिली आणि रॅशफोर्ड खेळला. He played quite well, but त्याचं स्टिंग मिसिंग आहे. तो जो आधीचा होता ना, इट्स नॉट देअर. पण आता ते लाईक यू कॅनॉट से एनिथिंग. द बिगेस्ट पॉइंट दॅट वी नीड टू डिस्कस अबाउट युनायटेड इज दे फायनली हॅव अ न्यू मॅनेजर. हां, तर काय होणार आहे असं वाटतंय तुला? थॉट्स ऑन एकतर अमोरिम क्वाईट ऑनेस्टली आय हॅवंट सीन मच ऑफ हिम. म्हणजे मी बेसिक थोडेफार स्पोर्टिंगचे हे बघितले, दॅट्स अबाउट इट. म्हणजे मला आय डोंट नो पोर्चुगीज लीगमधनं अपार्ट फ्रॉम मोरिन्यो. आता असं सी एव्हरी एक्झाम्पल वी गिव्ह त्याच्यावर अरे बट मोरिन्यो आहे ना, तो एक एक्सेप्शनल असतो मोरिन्यो वगैरे. बाकी आंद्रेस वियास बोल असतात. पण माझं तेच म्हणणं की Portuguese league is like a 2-horse race kind of a thing. Porto Sporting kind of. Porto Sporting, there is also Benfica, there is also Braga, but mostly it's a one-horse race. Current कोणती season. Anyway, point is I don't know how that will work out. Young manager आहे, talentless players पडलेले आहेत इथे युनायटेड मध्ये. There's a lot of काय म्हणतात शिळं प्लेयर्स बसलेले आहेत युनायटेडला, आणि वाळवी लागलेली आहे. तर ते एका यंग मॅनेजरला जमणार का ह्यांची इगोज सांभाळणे? कारण
फर्ग्युसन नंतर युनायटेडमध्ये प्लेयर्सने मॅनेजर्सना हाकललेलं आहे सक्सेसफुली. हो, आणि ते समहाऊ चेंज. मी काल पण मित्राबरोबर डिस्कस करत होतो, तेच चाललं होतं की झालं असं वाटतंय का ह्यांचा बॅड पिरियड संपला का, इज दिस द रिवायवल नाव. तर हे मला पहिल्यांदा वाटलं होतं पोस्ट फर्ग्युसन, पहिल्यांदा वाटलं होतं वेन दे हायर्ड मोरिनियो. आणि त्यानंतर मला टेन हाग बद्दल हे वाटलं होतं की हे काहीतरी होईल. बट इट सीम्स टू बी द सेम सायकल रिपीटिंग ओव्हर अँड ओव्हर अगेन. बट मला आमोरीमबद्दल ॲज अ मॅनेजर, बिकॉज ही इज अ यंग मॅनेजर आणि स्पोर्टिंगकडे असताना ही वन देम द टायटल आफ्टर 19 इयर्स समथिंग. पण त्याहून आधी लाईक ही टूक ओव्हर स्पोर्टिंग आफ्टर अ ह्यूज फियास्को दॅट हॅड हॅपन्ड ॲट द क्लब, जो आय थिंक तो कधी 2019मध्ये ही टूक ओव्हर ॲट स्पोर्टिंग, आणि 2018मध्ये बिकॉज ऑफ अ स्ट्रिंग ऑफ बॅड रिझल्ट्स सम अल्ट्राज entered the training ground and attacked the players and the staff in the dressing room. तर नॉर्मल पोर्तुगीज अल्ट्राज, पण डोकी बिकी फोडली होती प्लेयर्सची. नॉर्मल युरोपियन फुटबॉल बिहेवियर. आणि सम प्लेयर, आणि दिस इज अ टॉप युरोपियन लीग ना, तर सम प्लेयर डिसाइडेड टू डिस्कंटिन्यू देअर कॉन्ट्रॅक्ट्स. वन ऑफ द फर्स्ट प्लेयर्स टू लीव स्पोर्टिंग लिस्बन आफ्टर दॅट इज ब्रुनो फर्नांडिस, who now plays for him again. But from there to get them to win a title, इथपर्यंत त्यांनी स्पोर्टिंगला आणलंय आफ्टर 19 years again. So I think how difficult is it to do it in a Portuguese league compared to doing it in the English Premier League? 100%. मी तुला 2-3च मेन अपोनंट्स आहेत वगैरे सगळं मान्य आहे, बट ही टुक ओव्हर अ क्लब दॅट वॉज इन अ शॅम्बल्स इन टर्म्स ऑफ हाऊ इट वॉज बिंग रन, आणि दिस इज जस्ट दॅट ॲट अ बिगर स्टेज. सो इट्स नॉट की तो कम्प्लिटली क्लूलेस येतो इथे. मला क्लूलेस म्हणजे ही नोज व्हॉट इज गेटिंग इनटू. फ्लिप साइड, इफ वी आर लाईक सपोर्टिंग आमोरेमचा पॉइंट बघायचा, यंग मॅनेजर्स इन द प्रीमियर लीग आर डुईंग रिअली वेल. हुर्झलार, आर्टेटा म्हणायचं आहे का यंग? नको, आर्टेटा यंग आहे आपल्या वर्षी, काय पण चांगलं कुठे करतोय. 4-5 वर्षानेच मोठा आहे रे तो आपल्यापेक्षा. एनिवे, सो पण आमोरीम इज स्टिल अ टॉस अप, म्हणजे अनलेस ही ऍक्च्युअली कम्स. हा, पण मी आता मला परत तोच प्रश्न येतो विथ युनायटेड, इज दॅट ते काय करणार आहेत ह्या मॅनेजरचं, त्याला काय आहे. माझ्या मते तरी त्यांना प्लेयर ओव्हरहॉल लागणार आहे. ऑल्सो ॲट द सेम टाइम शॉर्ट टर्म गोल्स, व्हॉट इज द what are the aims this season? इथे what is a success after taking up a team 10 games in 14वे आहेत, त्यांचं आफ्टर 38 गेम्स कुठे असलं तर चांगलं आहे. इज इट स्टील युरोप, इज इट स्टील द टॉप 6, इज इट स्टील लाईक नाही टॉप 4 तर यायलाच पाहिजे, नाही तर आपण कसं युनायटेड, हे सगळं आहे का, हे बॅगेज घेऊन तो येणार आहे का, आर द न्यू ओनर सेटिंग न्यू टार्गेट्स, इज इट अ लॉंग इनफ टाइमलाईन, हे सगळं ट्रस्ट द प्रोसेस. आणि मग त्यानंतर 3 वर्षांनी परत न्यूकासलकडनं अवेहारा, कसंही म्हणजे आपण शिफ्ट होतोय का त्या गेमला, आपण जाऊ तिकडे, पण त्याआधी थोड्या चांगल्या गोष्टी करून घेऊ म्हणजे आपण कमी चिडणार. बोर्नमouth अँड मॅन सिटी तर खरंच एक मोठा गेम झाला, खरंच झाला. आणि क्वाईट ऑनेस्टली असं नाही आहे की इट वॉज अ स्क्रॅपी विन. मँचेस्टर सिटीचा फर्स्ट शॉट ऑन टार्गेट केम इन द 80th minute. बोर्नमouth had 8 attempts on target. They could have easily scored 4 goals. आणि like before Man City, before Man City got the shot on target, they could have been easily 4-0 up. Haaland like गायब झालेलं आहे by the way, just he is missing his chances. म्हणजे स्टे हंबल कोणा तरी दुसऱ्याला बोलला, पण त्याच झालेलं आहे. आय थिंक द लास्ट टार्गेट ही हिट वॉज गाब्रिएल्स हेड. मी तुला अजून एक सांगतो, माझं एक ऑब्झर्वेशन आहे की सिटी जेव्हा बोर्नमouthला आलेली, दे केम विथ एन इगो ऑफ सॉर्ट्स. 3 पॉईंट द्या आमचे तुमच्याकडे 3 पॉईंट आहेत. कारण फर्स्ट गोल झाल्यानंतर ना, आय मीन तुम्ही एक पॉझिटिव्ह अँगलने पण बघू शकता, निगेटिव्ह अँगलने बघू शकता. त्यांची बॉडी लँग्वेज चेंजेस नाही झाली की हां ठीक आहे 1-0 आहे ना, तसंही आम्ही. हो, कारण त्यांनी हे 3दा केलंय या सीझन मध्ये. इप्सविच अगेन्स्ट केलंय, वुल्व्स अगेन्स्ट केलंय समहाऊ. पण जेव्हा दुसरा गोल गेला तुझ्या आवडत्या एव्हनिल्सनचा, तेव्हा they were all over the place. प्राईम रोनाल्डो. बॅक टू बॅक 4 अटेम्प्ट्स होते, त्यातला एक पोस्टला पण लागला. हो, ते मिनिट 86 टू फुल टाइम ते मॅनसिटी सारखे खेळले फायनली. हो, फक्त आणि येट अगेन त्यांना 90 नंतर 6 मिनिटं मिळालेले. बाय द वे, मॅनसिटी राईट नाव हॅव द मोस्ट ॲडेड टाइम्स आफ्टर मॅचेस इफ दे आर ट्रेलिंग.
इफ दे आर ट्रेलिंग. सो तो एक खूप काय म्हणतात विचित्र स्टॅट आहे, बट आय बिलीव्ह इट इज कोइन्सिडन्स ना, कारण प्रीमियर लीगला काय बोलता येत नाही. ग्रेट गोल बाय ग्वार्डियोल, इल्के गुंडोगान असिस्टिंग, गुंडोगान जो सिटी बार्सिलोना त्यांनी हालंडला हे तू करायला पाहिजेस, हो, सो मी करून दाखवतो. हो, आणि हेडर गोल म्हणजे, आणि ग्वार्डियोला सेव्ड देम, नॉट ग्वार्डियोला, ग्वार्डियोल has saved them 3 times this season. या सो आणि तेव्हा पण मला असं इरिटेट होत होतं की 90 मिनिटानंतर ह्यांना 4 कॉर्नर्स मिळाले. आय वॉज लाईक नाही यार, नॉट द सेम थिंग अगेन अँड अगेन. कारण आता हे पॅटर्न जरा ऑब्व्हियस आणि बोरिंग झालेलं आहे की 90 मिनिटानंतर तुम्हाला एक कॉर्नर मिळते आणि तुम्ही गोल मारता, पण ते झालं नाही. ऑल्सो दिस गेम वॉज एव्हिडन्स व्हाय फिल फोर्डन इज नॉट स्टार्टिंग, बिकॉज ही इज जस्ट मिसिंग. हे मला फिल फोर्डनचं पण वाईट वाटतं. आय लाईक इज अ ग्रेट प्लेयर, बट he had a very bad game. ऑल्सो bad game. टू मेनी मिनिट्स अंडर हिज बेल्ट राईट नाव. हा प्रॉब्लेम आहे त्याचा. पण दुसरं, इन द लार्जर कॉन्टेक्स्ट ऑफ द लीग हा रिझल्ट मला खूप महत्त्वाचा वाटतो, कारण पर्सनली एकतर कारण आर्सेनल ऑलरेडी हरले होते आणि त्यानंतर अरे 8 पॉईंट पुढे जाणार आहे ते, या भीतीनेच आधी. ऑल्सो इट फील्स लाईक आम्ही बोर्नमूथच्या अगेन्स्ट हरलो, आता हे पण हरले, म्हणजे बोर्नमूथ तुमचं काय आहे यार, तुम्ही का आलाय अचानक, जायंट स्लेयर्स वगैरे झालेले आहात. हे सगळ्यांचं करायचं, पण मग आता लिव्हरपूलला पण ठासायचं. दे आर येट टू फेस लिव्हरपूल ना मयुरेश. ओके, तिकडे टेन्शन आलंय मयुरेशला. बट आय वुड रादर प्ले बोर्नमथ. But I would rather have a 7-point deficit against Liverpool than have it against City. अशी सिच्युएशन आहे आणि तो डेफिसिट झाला. लाईक लिव्हरपूल विनिंग ऑल्सो वॉज अ गुड थिंग, कारण इट मेंट दॅट सिटी हॅव कम्प्लिटली लॉस्ट आउट. विनिंग वॉज अ डिसेंट थिंग बिकॉज सिटी सेकंडवर आले. मी आता लाईक ऑनेस्टली इफ यू आर अ फॅन ऑफ दिस लीग, तुला सिटी जिंकायला नाही पाहिजे. नाही, इट्स गुड फॉर द लीग दॅट दिस रिझल्ट, कारण ते रिलेंटलेस वाटत होते एका पॉइंटला. दे वर जस्ट गेटिंग रिझल्ट आउट ऑफ नोवेअर. पण या सिटीचं ते एक त्यांच्या इन्फ्लेटेड इगोला एक सुई लागलेली नीडेड. हा, पण ते आता चॅम्पियन्स लीग मध्ये ठासतील जे कोण आहेत त्यांना आणि परत येतील. बट या आय मीन लिव्हरपूल हॅव ओपन्ड अ 7-point गॅप ऑन अस, आणि वी आर हॅव्हिंग दॅट डेफिसिट बिकॉज सेंट जेम्सेस पार्कला कोणती तरी टीम गेली, पण ती आर्सेनल नसावी, कारण आय डोंट नो व्हॉट दे वर प्ले. माझं त्या गेमचं ऑब्झर्वेशन काय सांगतो की मार्टिन ओडेगार्ड नाही आहे ना, तर आपण चांगल्या कपड्यातले बर्नली आहोत. अरे पण बर्नली डिफेन्सिव्हली तरी की फक्त कॉर्नरला गोल मारू शकणार आहेत सेंटर बॅक्स, एवढं. दिस वॉज हॉरेंडस, म्हणजे आणि डिफेन्सिव्ह डिसिप्लिन पण गायब झालेली या मॅच साठी. तो एक गोल खाल्ला आफ्टर विच न्यूकासल इज सपोज टू शट शॉप ना. हो, नाही, त्यानंतरही त्यांचेच शॉट्स ऑन टार्गेट आहेत, त्यांचंच अटॅकिंग मूव्स आहेत. यू आर नॉट डुईंग एनिथिंग. आणि ठीक आहे यार, इंजुरीज वगैरे आहेत, तुझे लाईक टॉप 4 खेळतायत ना. साका आहे, हॅवर्ट्स आहे, मार्टिनेली आहे, ट्रोसार्ड होता, खेळ ना. नाही, बट हे पण सेम लाईक आय थिंक द 66th minute or something, डेक्लन राईसचा शॉट वॉज द फर्स्ट वन ऑन टार्गेट. डेक्लन राईस वॉज वन ऑफ द बेटर प्लेयर्स इन द गेम compared to other else, but your holding midfielder shouldn't be the better players in the game. Absolutely shameful, I think. हे मी आज आपल्या टायटल चार्जला श्रद्धांजली म्हणूनच व्हाईट घालून आलेलो आहे. मी फार मनावर नाही लावून घेतलंय, कारण नाही, बट मला क्वाईट ऑनेस्टली आय एम नॉट सेईंग होप्स नव्हते, बट वी वुड टर्न ओव्हर दिस बॅड असं एक्सपेक्टेड नव्हतं की नॉट शोईंग अप. हा, मग यावेळेस तर रेफरिंग पण वाईट नव्हतं. मला तेच म्हणायचं होतं की ह्या गेममध्ये कम्पेअर्ड टू लास्ट सीझन आपण इवन इफ वी डिडंट टर्न अप, आपल्याला काहीतरी रिझल्ट तरी यायचा, एक ड्रॉ तरी काढायचो किंवा एक स्क्रॅपी विन तरी काढायचं. ह्या सीझनमध्ये दे जस्ट गिव्ह इन, काहीच होत नाहीये. कारण एक टॅलिस्मॅन प्लेअरच जो ओडेगार्डच्या नावाने आहे, तो नसला तर आपण ढपतोय. पण ते चान्स क्रिएशन होत नाहीये, काहीच होत नाहीये. आणि ऍट द सेम टाइम दिस इज अ रिक्रुटमेंट एरर ऑल्सो, क्वाईट ऑनेस्टली. तो थोडे थिन केलाय स्क्वॉड, हे खरं आहे. बट हॅव्हिंग सेड दॅट, आय थिंक अ लॉट ऑफ क्रेडिट गोज टू हाऊ एडी हाऊ पुट अप दिस साइड. की त्याला माहिती होतं की लाईक वन्स दॅट अर्ली गोल इज इन, दे आर इन कंट्रोल ऑफ द गेम. आणि आर्सेनल हॅव अ व्हेरी स्पेसिफिक वे ऑफ अटॅकिंग राईट नाऊ विदाउट ओडेगार्ड.
या की तू साकाला डबल मॅन मार्क करायचंय आणि जस्ट तो कठीण नाही होता कामा आणि तो परत बॉक्सच्या एजला नाही येता कामा. मार्टिनेलीचा पेस हे करायचा, त्याचा पास हे करायचा, कारण मार्टिनेलीला फक्त पेस आहे. आय एम जेन्युइनली डिसअपॉइंटेड विथ मार्टिनेली दिस सीझन. ही इज डुईंग नथिंग. नाही, आणि ऑफ द बेंच पण आता काय वी आर रिलाइंग ऑन अ 17-year-old टू डिलिव्हर. आणि ऑल्सो डिड नॉट हॅव अ व्हेरी गुड गेम, बट ही डिड नॉट हॅव अ व्हेरी गुड गेम, कारण त्याचं 2-3दा असं झालं की ही डिड नॉट मेक द मुवमेंट दॅट द सिनियर प्लेयर्स वर एक्सपेक्टिंग ऑफ हिम. आणि त्याला माहिती आहे, ही द प्लेयर्स ही हॅज प्लेड विथ रेग्युलरली, नॉनेरी हॅज he knows that he likes the ball at his feet, not behind or not through. तर ते आय थिंक इट्स अ केमिस्ट्री थिंग दॅट बिल्ड्स ओव्हर टाइम. ऑल्सो 17-year-old हॅज अ लॉट टू लर्न. पण But yeah, this was just a disappointing game from an Arsenal perspective. But hopium is that after 20 game weeks last season, also we were 4th. But we aren't 4th, we are 5th. चालतं रे. Anyways, moving on to the table toppers, Liverpool and Brighton. Liverpool missing in the first half. They were not there. नव्हतेच गेम मध्ये. नाही, मला पहिला हाफ बघितल्यानंतर आय वॉज कन्व्हिन्स्ड की मी फर्स्ट हाफ नंतर या वीक मध्ये अपसेट्सच आहेत. मी फर्स्ट हाफ नंतर स्विच केली मॅच. म्हणलं आर्सेनल हरलेत, मॅनसिटी हरलेत, लिव्हरपूल हरतील आणि उद्या मँचेस्टर युनायटेड जिंकतील मग चेल्सी अगेन्स्ट, असं मला 100% टॉप 7 असं विल ओपन अप व्हेरी easily for all the other teams to get in. But second half मध्ये again a very different Liverpool side turned up. आणि relentless attack. म्हणजे Brighton did not have any answer. माझ्याकडे ह्याची स्टोरी आहे. लाईक एनी टाइम लिव्हरपूल डज दिस इन अ गेम, आय मिस इट. मी ही मॅच बघत होतो. सेम. मी लिटरली शू करायला गेलो आता, आणि मी गेलो तेव्हा 1-0 ब्रायटन अप होते, आणि मी परत आलो तेव्हा इट वॉज 2-1. तू एक्झॅक्टली शो डॉक्टर यार, 3 मिनिटं शो करत होता. अरे नाही, मी जरा फोन बिन चेक केला वगैरे सगळं केलं ना. पण हे माझ्यावर पहिल्यांदा नाही झालंय. आय मिस्ड ऑल 3 goals दॅट नाईट इन इस्तानबुल. हो, ते 3-0 होते आणि मी खूप शेडी चायनीज खाल्लं होतं कालिनामध्ये. आणि त्यानंतर मी सेकंड हाफ जरा एक राऊंड मारून आलो वॉशरूमला, तर इट वॉज 3-all. सो एनी टाइम लिव्हरपूल हॅव अ ग्रेट स्पेल इन अ गेम, आय मिस इट. मग एक काम कर, तू लिव्हरपूलचे सगळे गेम्स पूर्ण बघत जा. खरं तर हो, माझा तोच प्लॅन होता. नजर हटी दुर्घटना घटी झालं थोडंसं. एनिवेज, लिव्हरपूल टॉप ऑफ द टेबल गेम वीक 10 मध्ये. मी आजच एक स्टॅटिस्टिक आपण डिस्कस केलं, स्टॅटिस्टिक हे करत होतो की आता दिस इज अ बिट ऑफ अ ट्रिकी लँग्वेज, सो बेअर विथ मी. The final result of the season has a direct correlation with the table positions in game week 10 statistically. माझ्यावर चढू नको, हे असं झालेलं. Statistically 70% of the times this has happened, which means you're more likely to finish nearer to where you are in game week 10. And game week 10, very specifically game week 10. So they did a statistical analysis सगळ्या game weeks versus the final game week, and game week 10 is where the probability is the highest. Usually after game week 10, only 40% teams change positions on an average by 1. Okay, that's 8 teams. So if 8 teams change position, then all 20 teams statistically आहे. तुम्हाला मॅथ्स आवडत नसेल तर तुम्ही हे 30 सेकंड स्किप केले तरी चालतील, पण तुम्ही ऑलरेडी बघितलेत. So anyways, but do you think Liverpool will finish on top at the end of the season? हे बघ, मला अजूनही वाटतंय की सिटीने नाही जिंकायला पाहिजे. ते असं खेळून होणार असेल तर उत्तम आहे, पण आय नो दे हॅव क्वालिटी प्लेयर्स, ऑल ऑफ हुम विल कम बॅक ॲट 1 point, आणि ते डिसेंबर नंतर दे गो ऑन अ रन वेअर दे विन 20 games in a row. तर ते तसं नाही होणार आहे. देर इज अनदर वे दॅट दिस कॅन हॅपन, पण तेही होईल का नाही मला खात्री नाही आहे. 115. हां, म्हणजे ते कोर्टात सेटल होणार, ते ग्राउंडवर नाही सेटल होणार आहे. पण तोही मुद्दा सोडून द्या, मला सिटी नको आहे जिंकायला. हॅव्हिंग सेड दॅट, मला यावर्षी नाही वाटत आर्सेनल हॅव द स्क्वॉड डेप्थ टू विन इट. अँड लिव्हरपूल हॅज अ फेनॉमिनल स्क्वॉड डेप्थ. ठीक आहे, आपण डार्विन न्यूनेजला कन्सिडर करू ॲज अ प्लेअर, नाही. मला तेही तसे थोडेसे शेडीच वाटतात की एप्रिलमध्ये 2-3 इंजुरीज अँड दे आर आउट ऑफ इट. अँड सडनली नाव चेल्सी स्टार्ट टू अपियर इन दिस. अगेन बिग स्क्वॉड,
बिग स्क्वॉड इज द आन्सर. Yeah. सो 40 प्लेयर्स घ्यायला पाहिजेत प्रत्येकाने. सो जानेवारीमध्ये ते उचला असे ईस्टर्न युरोपियन लीग मधली एक अख्खी टीम आणि आणा त्यांना इकडे खेळायला. बट आपण हे डिस्कस करतोय पण एक हळूच टॉप 3 मध्ये एक टीम आलेली आहे ज्याने डोमेस्टिक प्लेयर्स उचलून त्यांचा स्क्वॉड बनवलेला आहे. लेजंड्स. आणि अलॉंग विथ सिटी अँड लिव्हरपूल हॅव लॉस्ट ओनली 1 मॅच दिस सीझन. आपण बोलतोय नॉटिंगम फॉरेस्ट बद्दल. आणि नॉटिंगम फॉरेस्ट वर्सेस वेस्टहॅम युनायटेड हा गेम होता ज्याच्यात नॉटिंगम फॉरेस्टने चोपला. ऍक्च्युली चोपला मॅक्स झाला असता पण फक्त चोपला. आणि ऑन द बॅक ऑफ मागच्याच आठवड्यात आपल्या पॉडकास्टवर एक गेस्ट येऊन म्हणून गेला बिग टीम्स गेट रिझल्ट्स वगैरे. हो. आणि नेक्स्ट तर ते झालं परत. बिग टीम गॉट अ रिझल्ट. रेड कार्ड होतं त्याच्यात फर्स्ट हाफ मध्येच एडसन अल्वारेजला विच वॉज फेअर 2 येलोज. पण फर्स्ट गोल क्रिस वूडचा म्हणजे बेसिक हेडर गोल, टॉल स्ट्रायकर गोल बेसिकली. आणि त्याच्यानंतर हडसन ओडोय ने असा म्हणजे तो एक कमाल गोल होता. टॉपला मारला ना, टॉप बिन्स मजा. आणि आय थिंक वन ऑफ माय फेवरेट नेम्स इन द प्रीमियर लीग राईट नाव, ओला आईना. वेट मिरर. He has an assist and a goal. Only second to my other favorite name in football, who was one of the players who got bashed at Sporting. त्याचं नाव बस दोस्त आहे. बस दोस्त. So basically तेच आहे. फॉरेस्ट going through a really good run of games and West Ham really not. फॉरेस्ट इन युरोप होईल का यावर्षी परत? मजा येईल. फॉरेस्ट खूप मजा चॅम्पियन्स लीग ना, युरोपियन विनर तेव्हा चॅम्पियन्स लीग होता. मूव्हिंग ऑन टू द अदर गेम ऑफ संडे, टॉटनम वर्सेस ॲस्टन विला. अगेन प्रेडिक्टेड बाय दिविज देयर विल बी अ बिग अपसेट. टॉटनम विनिंग अँड टॉटनम वन. ह्यूज अपसेट आहे तो. की यू हॅव टू बी रिअली अनफॉर्च्युनेट की तुमच्या अगेन्स्ट खेळतानाच स्पर्स चांगले खेळले. हो. आणि ते पण 1-0 डाऊन झाल्यानंतर. कारण युजली 1-0 डाऊन झाल्यावर ते विसरतात. पण अगेन सेम थिंग, सेकंड हाफ मध्ये टॉटनम टर्न्ड अप. आय थिंक ऑल टीम्स हॅड डिसाइडेड की फर्स्ट हाफ मध्ये चिलच घेऊ, बघू काय होतंय. पण नाही, ओव्हरऑल ॲस्टन विला खूप डिसअपॉइंटिंग वाटतंय मला इन टर्म्स ऑफ ऑली वॉटकिन्स अजूनही का स्टार्ट करतोय वेन यू हॅव जॉन डुरॅन हु इज गेटिंग द गोल्स फॉर यू. तर तो का नाही. जॉन डुरॅन इज अ बेटर ऑफ ॲज अ सबस्टिट्यूट. मग तुमचं चुकतंय ना की तुमचा जर स्टार्टर गोल नाही मारणार आहे तर पहिले 70 मिनिटं खेळताय कशाला. पण या आणि मॉर्गन रॉजर्स वॉज प्लेइंग अप टॉप विथ हिम फॉर सम रिझन. हो, अँड देन ही गॉट इंजर्ड. And then he got pissed off about being substituted. So, but also, is this the Emery Aston Villa that turned up, or is it the Arsenal Emery Aston Villa that turned up? No, it was just तो coin toss आहे यार. ते दोघंही इनकन्सिस्टंटच खेळतायत आता. The only positive thing I thought about the game was Dominic Solanke with his 2 goals doing the job. आणि दुसरं म्हणजे मॅडिसनची फ्री किक. ज्या पॉइंटला देर वॉज समथिंग अबाउट द गेम दॅट टोल्ड मी की ह्यांच्या स्पर्सच्या डेटा टीमनी यांना सांगितलं की लॉंग रेंजर्स मार्टिनेसच्या राईटला मारायचं आहे, पण ते त्यांना जमत नव्हते, सगळे बारच्या वर जात होते. अँड सो वेन दे गॉट द फ्री किक आय वॉज ऑलमोस्ट शुअर की आयदर कुलुसेव्स्की घेणार आहे ही, पण म्हटलं नाही मॅडिसन असताना तो का घेईल. आणि with Martinez standing so much to the right, मला लाईक मेरा शक यकीन में बदल गया की त्याचा राईटचा काहीतरी इश्यू आहे. तो खूप जास्त त्या साईडला होता. आणि वॉल या बाजूनी मारला तर वॉलच करेल काहीतरी, एवढंच होतं. आणि मॅडिसन इज बेटर दॅन दॅट. सो दॅट 4th गोल वॉज अ ब्युटिफुल डायरेक्ट फ्री किक आणि ते बघायला मजाच येते कायमच. इट्स वन ऑफ माय फेवरेट फॉर्म्स ऑफ. इट्स बीन अ व्हाईल ना सिन्स अ फ्री किक गोल हॅज हॅपेंड. फ्री किक गोलचा क्रिकेट इक्विव्हॅलंट LBW आहे. करेक्ट आहे ते. इट्स जस्ट वन गाय डुईंग हिज जॉब करेक्टली. बट मूव्हिंग ऑन. येस, कारण आपले क्रिकेटमध्ये पण वांदेच लागलेले, ते जाऊ देत. तिथे पण अपसेट झाला. बॅटल ॲट द बॉटम, लॉट ऑफ मुवमेंट. माझं प्रेडिक्शन करेक्ट आलं. साऊथहॅम्प्टन जिंकले. साऊथहॅम्प्टन गॉट अ रिझल्ट. त्या बेटोनी परत एक येऊन मारला होता सब गोल, पण ऑफसाइड होता बाय अ विस्कर.
आणि इनफॅक्ट द मोमेंट आय गॉट द नोटिफिकेशन की बेटो स्कोर्ड, मी तुला मेसेज करणार होता हायला तो बेटो परत लागला, पण तुला मेसेज विंडो उघडायच्या आधी वार ऑफ साइड असं आलं, ओव्हरटर्न. सो तसं वुल्व्स अँड पॅलेस ड्रॉ, वॉट अन एंटरटेनिंग ड्रॉ तो. आय वॉज रिअली होपिंग वुल्व्स विन यार. मला असं वुल्व्सचं दंगा मॅच होती, पण ती खूपच दंगा मॅच होती. ते काय इप्सविच almost won against Leicester. They got away scored with in like the Leicester scored in the 90th. आणि अनदर फॉल फ्रॉम ग्रेस इंग्लिश प्लेयर ज्याला सतत मीडियानी वर उचलला आणि मग खाली आपटलाय, कॅल्विन फिलिप्स विथ द रेड कार्ड. थोडासा लाईक सेकंड येलो नव्हता द्यायला पाहिजे असं मला वाटतंय, पण एनिवे त्याच्यानंतरही देवर इन कंट्रोल ऑफ द गेम आणि अगदीच स्टॉपेज टाइम मध्ये गोल खाल्लाय. बट अ फेअर रिझल्ट, बिग 4 points ड्रॉप्ड अराउंड देम फॉर देम. आणि सो अगेन मी जो मगाशी स्टॅटिस्टिक्स बोललेलो ना, दिस हॅज कम ट्रू फॉर द पास्ट 5 seasons फॉर द बॉटम 3 teams. इफ दे आर इन द बॉटम 3 ॲट गेम वीक 10 दे आर इन द बॉटम 3 असं. वाव. पण हे क्रिसमस वाला होतं ना आधी. हो, पण क्रिसमसला इफ यू आर बॉटम ऑफ द टेबल यू नेव्हर सर्वाइव्ह इज वॉट. एक टाइमला असा स्टॅट होता की इफ यू आर ॲट द टॉप ऑफ द टेबल यू ऑलवेज विन द लीग. आर्सेनलने 3दा तो स्टॅट आपटलाय डोक्यावर. स्टॅट्सच्या अगेन्स्ट आमचा रेकॉर्ड अनबीटन आहे. सो तसं आहे. आणि देयर इज ओनली वन मोर गेम लेफ्ट इन द वीक, फुलम वर्सेस ब्रेंटफोर्ड. सो ॲटलीस्ट एक आर्सेनलची टीम अजून जिंकू शकते. बुएमो टू स्कोर इन द फर्स्ट मिनिट और नॉट. ते झालं, ते 1 मिनिटाचं कौतुक झालं. हो ना, परत करून दाखवावं मला कोणी. सो दॅट वॉज द गेम वीक. तुझे काय जनरल व्ह्यू पॉइंट्स आहेत गेम वीक 10 बद्दल? मला मजा आली. इट वॉज अ क्लासिक बार्कलेज वाला वीक होता हा, की दिस इज वाय वी लव्ह दिस लीग ना, की बोर्नमथ येऊन मॅनसिटीला ठोकून जाणार कधीतरी. आणि वाटेल की आता आर्सेनल पण हरलेत, मॅनसिटी पण हरलेत, लिव्हरपूल पण हरतायत, पण ते 2 मिनिटात 2 गोल मारणार. सो ऑल ऑफ इट हॅपन्ड. आणि 90 minute गोल्स पण भरपूर होते. सो इट हॅड एव्हरीथिंग. रेड कार्ड्स, येल्लोज. It was perfect. This is how every week should be. Apart from United and Chelsea, the refereeing was also not bad. That Lisandro Martinez should have been a red. High boot, but नाही दिला. नाही, they are trying to protect the integrity of the game ना, की नको उगाच गेम वाया, लाईक स्पेक्टेकल प्रिझर्व करायचं असतं त्यांना, अनलेस इट्स Arsenal. हां. Moving on to our favorite segment, trivia. तो नाही, मी तुला सजेस्ट केलं यावेळेस ट्रिविया कुठला आणायचा, कारण म्हटलं काय करूयात यावेळेस वेगळं. तर वेगळं काहीतरी झालं. पहिल्यांदा मॅनसिटी हरले आणि दॅट मेंट दिस वॉज देअर फर्स्ट डिफीट इन द लीग इन 2024. येस. सो एक खूप मोठी त्यांची स्ट्रीक तुटली आहे. मला माहिती आहे किती वाईट वाटतं स्ट्रीक तुटल्यावर, कारण माझी डुओलिंगोची तुटत असते अधनं पण त्यामुळे मी म्हटलं की अनबीटन स्ट्रीक्स बद्दल काही ट्रिविया असेल तर आम्हाला सांग ना सगळ्यांना. कन्व्हिनियंट. अनबीटन स्ट्रीक्स म्हटल्यावर तर एक सगळ्यांना लक्ष, वन टावरिंग ओव्हर दी अदर्स. माझी 770 डेजची डुओलिंगोची. ऑफकोर्स अनबीटन स्ट्रीक्स म्हटलं तर यू कॅनॉट नॉट मेन्शन दी आर्सेनल 49 अनबीटन रन. इथे जरा थोडा वेळ ती गोल्डन ट्रॉफी दाखवूयात आपण, जी 5 मिनिटाची बसून बघूयात त्याच्यासमोर. हां, ओके. चॅम्पियन्स लीग तो सबके पास है यार, गोल्डन ट्रॉफी किसके पास नहीं है. टॉप 6 के पास तो डेफिनेटली है चैंपियंस लीग. बट yeah, I mean it was the invincible era. They went a season without losing a single match. 49 unbeaten, and it's also robbed at the end by a referee error by 18-year-old Wayne Rooney. So that is the thing. आणि द नेक्स्ट टीम इज नॉट इवन क्लोज. म्हणजे इट्स 44 गेम स्ट्रीक्स, 44 अनबीटन स्ट्रीक बाय लिव्हरपूल इन द कोविड एरा. बेसिकली स्पेक्टेटर्स नव्हते तो एरा. इनफॅक्ट बट दॅट इज अ डिसएडव्हान्टेज फॉर लिव्हरपूल ना. या ॲट अॅनफिल्ड. येस, कारण आर्टेटा त्याचे स्पीकर्स नव्हता घेऊन गेला. बट आणि हरून बट द थिंग वॉज इन दॅट सीझन दे लॉस्ट 3 games. And the first loss came against Watford. Yeah. Ismaila Sarr double. Yeah. And on the 1st March of 2020. And on that day, Arsenalच्या ऑफिशियल अकाउंटवरनं एक ट्विट गेला. काय गेला तो ट्विट? अजून एक वर, लाईक दॅट वॉज द लास्ट अनबीटन टीम लेफ्ट दॅट इयर. हां. And that too in March 2020. So nearing the end of the season.
2 महिन्यात सीझन एंड होणार होते. सबकी नाही होती लक्ष्मण. व्हेरी क्लोज. दे जस्ट ट्विटेड फ्यू. PHEW ... ते आर्सेनलच्या ऑफिशियल अकाउंटवरनं गेलेलं. बिकॉज दो वी हॅड अ व्हेरी बॅड सीझन, वी एंडेड अप 8th इन दॅट सीझन विथ 56 points. ऑल्सो वी वर लकी टू फिनिश 8th. बट थँक्यू एमिल स्मिथ रो. आमचा एकच हे होता, साला इनविन्सिबल्स पण नको जायला रे. बट लकी इनफ दे लॉस्ट 2 ऑन दिस. इनफॅक्ट दे ड्रू अगेन्स्ट अस ॲट दे लॉस्ट अगेन्स्ट अस ॲट एमिरेट्स. रीस नेल्सन आणि लाकाझेटचा गोल होता. The next, this was Chelsea 40 unbeaten, obviously managed by Jose Mourinho. In fact, they had the fewest goals conceded. Conceded to a point where their home streak was the longest unbeaten streak in the league. No, अजून एक आहे म्हणजे ऑब्व्हियसली मॅनसिटीची 30 गेम्सची आत्ता जी एंड झाली स्पेक्टॅक्युलरली बोर्नमूथच्या अगेन्स्ट, आणि मॅन युनायटेडची एक 29 अनबीटन स्ट्रीक होती 2010-2011 मध्ये. इट वॉज राईट बिफोर द RVP सीझन आय थिंक. सो दॅट इज अ थिंग. बट व्हेरी फ्यू पीपल नो दॅट टेबल ॲट द टॉप ऑफ द टेबल देर इज अ टीम दॅट हॅड ऑल्सो हॅड 25 अनबीटन गेम्सची स्ट्रीक. हे इथे पण सरप्राइझिंगली नॉटिंगहम फॉरेस्टच आहे ते. बट दो इट वॉज नॉट इन अ सिंगल सीझन, एका सीझनमध्ये नव्हतं. It was the tail end of their first season in the Premier League, 94-95, and the start of the 95-96 season. Fortunes were exactly opposite. जेव्हा ते 94-95 मध्ये आलेले आहेत, कोणीही त्यांना एक्सपेक्ट केलं नव्हतं की ते टॉप हाफमध्ये फिनिश करतील. न्यूली प्रमोटेड साईड, दे वेंट ऑन अ 13 match unbeaten streak 94-95 मध्ये, आणि स्टार्ट ऑफ 95-96 सीझनमध्ये they went on a 12 match unbeaten streak, and that unbeaten streak was ended not in like a scrappy manner or anything, a convincing 7-0 loss at Blackburn Rovers. So म्हणजे Blackburn Rovers won the league that year. Blackburn Rovers ended their kind of their entire season quite honestly. त्याच्यानंतर ते फुल खच्ची झाले, आणि they ended up being 9th on the table in that season. तेव्हा त्यांचा मॅनेजर होता फ्रँक क्लार्क, who after the end of that season went on to manage a certain team called Manchester City. So in the third division. So that was it. That was the trivia, because everyone talks about the top 6 undefeated streaks, but nobody talks about the Nottingham Forest undefeated streak. So and they are on one right now. they are just one loss in 9 games, but तो 3 आठवड्यापूर्वीच झालेला अगेन्स्ट फुलम. सो दॅट इज द ट्रिविया आय हॅव. माझ्याकडे आज काहीच नाही आहे का तुझ्याकडे? मी हेच सांगणार होतो की आर्सेनल कसे 49 गेम्स अनबीटन होते. मी माझा डुओलिंगो ट्रिविया सांगितला तेवढाच. बट आय मीन सगळे मोठ्या मोठ्या टीम्स बद्दल बोलतात, पण नॉटिंगहम फॉरेस्ट इज अ मोठी टीम. टेक्निकली ट्रेडिशनली इज अ मोठी टीम. तर आपण कधीतरी टीम प्रोफाईल केली तर आपण नॉटिंगहम फॉरेस्टवर ऍक्च्युअली प्रोफाईल करू शकतो. ती आठवडे. सो दॅट वॉज इट फॉर ट्रिविया. आणि हाच झाला एंड ऑफ दी एपिसोड. ट्यूजडे एपिसोड. तुम्हाला माहितीच आहे काय करायचं असतं. सबस्क्राईब करा, लाईक करा हा व्हिडिओ. तुम्हाला आवडला हा व्हिडिओ तर मित्रांना मैत्रिणींना शेअर करा. तुमच्या पेरेंट्सना, तुमच्या सोसायटीच्या काकांना, काकूंना, सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना दाखवा, हे बघा मराठीत बोलतात फुटबॉलबद्दल. तुम्हाला फुटबॉल माहीत नसेल तर तुम्हाला शिकायला मिळेल वगैरे. आमचा एक इंस्टाग्राम पेज पण आहे, खालती लिंक दिलेली आहे, तुम्ही त्याला फॉलो करू शकता. तिथे आम्ही रील्स वगैरे आणि काय काय स्टॅट्स वगैरे टाकत असतो, तर यू कॅन फॉलो अस ऑन दॅट ऑल्सो. आमची एक FPL लीग आहे जी भन्नाट चालू आहे सध्या. ऋत्विक मोघे, फायर अँड बर्न इज ऑट द टॉप. स्टील का? या स्टील. मी माझं बघायला गेलं की टॉप दिसत नाही, त्यामुळे मला माहित नाही. मी 38th ला आहे. पण आपली लीग मोठी झाली आहे, 45 लोकांची झालेली आहे. क्या बात आहे. मोठी लीग झाली. सो आमचा FPL लीगला पण तुम्ही जॉईन करू शकतात. लिंक खालती दिलेली आहे. तुम्हाला काही कष्ट करावे नाही लागत, सगळं दिलेलं आहे तुम्हाला. आणि ॲट द एंड ऑफ दी एपिसोड आपण काय म्हणतो नेहमी, व्हॉट डू यू थिंक ऑफ टॉटनम? सो ह्यावेळेस माझं तेच म्हणायचं होतं की इन दिस गेम माझा ट्रेन ऑफ थॉटच गेला. साऊंड ओके आहे का?
तुम आए तो हवाओं में रंग सा है. तू बसलायस त्याच्यावर. तू बसलास माईकवर. तुझ्या बापाच्या माईकवर.